Good morning, student. Today we are going to start the new chapter. That is the second chapter, periodic classification of elements. We know that the elements. What is elements? Generally, we have seen the elements are the basic unit which we have observed in a nature. They are in the either solid, liquid or gaseous form. They are in a different forms. Okay. एलिमेंट बद्दल थोडंफार आपण पाहिलेलं आहे मागील पाठामध्ये 9th आणि 8th पाहिलेलं आहे. ओके, सो सी नेक्स्ट फर्स्ट क्वेश्चन. व्हाट आर द टाइप्स ऑफ मॅटर? देयर आर 3 टाइप्स: सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस. व्हाट आर द टाइप ऑफ एलिमेंट्स? मेटल, नॉन मेटल अँड मेटलॉइड. नेक्स्ट, व्हाट आर द स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ मॅटर कॉल्ड? इट इज कॉल्ड ॲज ॲटम. What is the difference between the molecules of element and compound? Why the molecule of element दिलेला आहे म्हणजे एलिमेंटचा मॉलिक्यूल. याची हेलियम हा मोनो ॲटॉमिक स्टेटमध्ये असतोय म्हणून सिंगल ॲटम. H2 हायड्रोजन गॅस डायॲटॉमिक स्टेटमध्ये. ऑक्सिजन इज ऑल्सो इन अ डायॲटॉमिक स्टेट. O3 ओझोन इज इन अ ट्रायॲटॉमिक स्टेट. Au that is gold monoatomic state and silver is also in a monoatomic state. हे आहे मॉलिक्युल्स. नेक्स्ट, मॉलिक्युल्स ऑफ कंपाउंड. कंपाउंड म्हणजे काय आहे? when two or more different atoms of different elements are chemically combined forms a new substance having a different properties called as compound. Example आहे H2O water, HF hydrogen fluoride, NaCl and carbon dioxide CO2. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल की मॉलिक्युल्स ऑफ एलिमेंट अँड मॉलिक्युल्स ऑफ कंपाउंड मध्ये किती मोठा फरक आहे. Most important point next, that is the classification of elements. So seen that today there are 118 elements are known to the scientific world. आता सध्या आहेत 118 element around it. 97 elements are naturally occurring and remaining are synthesized in a laboratory. We call it as artificial elements or man-made element. What is the need of classification of elements? So seen that more number of elements were discovered in the course of time. जसं वेळ जातोय तसं नवीन नवीन एलिमेंट डिस्कवर होत गेले आणि त्यामुळे ती क्लासिफिकेशन करण्याची गरज आली. सेकंड, टू एज द स्टडी ऑफ सच अ लार्ज नंबर ऑफ एलिमेंट्स, सायंटिस्ट स्टार्टेड स्टडीइंग द पॅटर्न इफ एनी इन द व्हास्ट इन्फॉर्मेशन अबाउट देम. इतके एलिमेंट जास्त आहेत की त्यांची स्टडी करण्यासाठी, त्यांच्याबद्दल माहिती जी आहे ती समजून घेण्यासाठी त्यांच्यामध्ये काही रिलेशन आहे का, त्यांच्या प्रॉपर्टीजमध्ये काही रिलेशन आहे का, इज देअर इज अ सिमिलरिटी बिटवीन द केमिकल अँड फिजिकल प्रॉपर्टीज. देन सायंटिस्ट ट्राय टू फाइंड अ पॅटर्न. त्यासाठी क्लासिफिकेशन त्यांनी स्टार्ट केलं. अँड थर्ड, as the knowledge about the elements and their properties went on increasing, different scientists started trying out different methods of classification. जेवढे नवीन नवीन गुणधर्म एलिमेंट्स माहिती व्हायला लागले तसतसे शास्त्रज्ञ सुद्धा त्यांचं क्लासिफिकेशन करण्यावर फोकस करायला लागले. सो दिस इज द नीड ऑफ क्लासिफिकेशन. इन दॅट फर्स्ट सायंटिस्ट हू ट्राय टू अरेंज द एलिमेंट्स इन अ particular pattern, particular matter, the name is Dobereiner. We know the scientist Dobereiner. Dobereiner's Triads. आता ट्राइड म्हणजे काय तर त्रिके, तीन. ट्राइड्स म्हणजे त्रिके मराठीत म्हणतात आणि त्याला तीन. आता तीन काय तर तीन एलिमेंट्स. सो फर्स्ट डेफिनेशन ऑफ ट्राइड्स. Dobereiner made group of 3 elements each having similar chemical properties are called and called them triads. सिंपल आहे की ज्या तीन एलिमेंटची केमिकल प्रॉपर्टी सेम आहेत अशांना एका ग्रुपमध्ये प्लेस केलं आणि त्यांना म्हटलं ट्राय. ट्राय मीन्स 3, ट्राइड तीन. सो डोबेरायनर्स ट्राइड्स. व्हॉट इज द रूल ॲक्च्युअली? क्वेश्चन त्याच्यावर विचारला जातो बोर्ड एक्झामला. ट्राइड्सवर सुद्धा आणि डोबेरायनरच्या ट्राइड्सवर सुद्धा. सो सीन दॅट Dobereiner arranged the 3 elements in a triad in an increasing order of their atomic mass and show that the atomic mass of the middle element was approximately equal to the mean of the atomic masses of the other 2 elements. एकदम सिंपल आहे. पुन्हा एकदा वाचा. Dobereiner arranged the 3 elements in a triad in an increasing order of atomic masses and show that
the atomic mass of the middle element was approximately equal to the mean of the atomic masses of the other two elements. म्हणजे काय तर सोप्या भाषेत सांगायचं की Dobereiner arranged the elements in an increasing order of their atomic masses. atomic massच्या increasing orderने अरेंज केली. पण अगोदर स्ट्राइड घेतलेले हे लक्षात ठेवा. Then he realized that every time the atomic mass of middle element मधला जो element आहे त्याचा atomic mass is the mean or average of rest of two other elements. मग त्या ट्राइडमध्ये असलेला जो मधला एलिमेंट आहे त्याचा ॲटॉमिक मास आणि राहिलेले जे फर्स्ट आणि लास्ट त्यांच्या ॲटॉमिक मासची ॲव्हरेज किंवा मीन हे दोन्ही सेम येते. हे डोबेरायच्या ट्राइडमध्ये दिसून आलं. सी इन दॅट एक्झाम्पल फर्स्ट ट्राइड इज लिथियम, सोडियम, पोटॅशियम. सो द फर्स्ट एलिमेंट इज लिथियम whose atomic mass is 6.9. Second element is sodium whose atomic mass is 23. Third element is potassium whose atomic mass is 39. Now we are taking an average of first and last, that is lithium 6.9 and potassium 39.1. So see here 6.9 plus 39.1 upon 2, it gives 23. So if you observe the atomic mass of this 23 and actual atomic mass of sodium is also 23. So lithium, sodium and potassium are Dobereiner triads. दिसतंय की पहिल्या आणि लास्टचा आपण ॲव्हरेज घेतला म्हणजे मीन घेतला आणि तो आणि मिडल एलिमेंटचा ॲटॉमिक मास सेम दिसतंय. जर असेल तर त्याला आपण डोबेरायनरचे ट्राइड म्हणतो. Similar another example is given calcium, strontium and barium. So calcium 40.1, actual mass of strontium is 87.6 and actual atomic mass of barium is 137.3. Now we are taking the average of first and last, that is calcium and barium. So 40.1 plus 137.3 upon 2 we get 88.7. So it is a and strontium is actual 87.6. So approximately इथे सुद्धा हा वर्ड आलेला आहे लक्षात ठेवा. approximately नियरली एक्झॅक्ट व्हॅल्यू मिळणार नाही, जवळजवळ ती त्याच्या मॅच होते असं डोबेरायनरने सांगितलेलं आहे. एक्झॅक्ट येत नाही. ठीक आहे. थर्ड एक्झाम्पल आहे ट्राइडचं क्लोरीन, ब्रोमिन अँड आयोडीन. क्लोरीनचा ॲटॉमिक मास आहे 35.5, ब्रोमिन 79.9 and iodine 126.9. Now take an average of first and last, that is chlorine 35.5, iodine 126.9 upon 2 we get 81.2 and bromine actual atomic mass 79.9, that is nearly 80. So it is approximately equal to 80 आणि 81 डिफरन्स कमी आहे म्हणून approximately equal असं आपण म्हणू शकतो. समजलं. हे आहे डोबेरायनर ट्राइड्स. याच्यावर आधारित क्वेश्चन कसे विचारले जातात तर खाली पहा. इन बोर्ड एक्झाम दे गिव्स अ ट्राइड्स, they gives a 3 elements and their atomic mass and they are asking to illustrate each these 3 elements are a Dobereiner triads and if they are Dobereiner triads then explain the rule or explain the Dobereiner triads. मग Dobereiner triad actually काय आहे तर जे आपण theoretical लाईन वरती लिहिली ती आपल्याला रिपीट करावं लागते. अशा पद्धतीचे क्वेश्चन असतात. पहा आता फर्स्ट एक्झाम्पल दिलेलं आहे मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि स्ट्रॉन्टियम. सो मॅग्नेशियम 24.3, calcium 40.1 and strontium 87.6. If you are taking an average of first and last, that is 24.3 plus 87.6 upon 2 we get 55.95, but the actual mass of atomic mass of calcium is 40.1. मग इथे आता डिफरन्स खूप जास्त दिसतो, नियरली 15चा आहे. याचा अर्थ हे डोबेरायनर ट्राइड्स नाही. सो हियर इज अ नो ट्राइड. राइट. Second example is sulfur, selenium and tellurium. So sulfur atomic mass 32.1, selenium 79 and tellurium 127.6. Take a mean of first and last. So 32.1 plus 127.6 upon 2 we get 79.2 and the actual atomic mass of selenium is 79. So they are nearly, that means it is a triad. Here yes. Third example beryllium, magnesium and calcium. Beryllium atomic mass 9,
magnesium 24.3 and calcium 40.1. Now take a average of first and last. We get 24.55 and the actual atomic mass of magnesium is 24.3. so this is also a Dobereiner tride. मग इथे जे ब्लू कलरने दाखवलं ते Dobereiner ट्राइड नाही. का नाही ते तुमच्या समोर आहे. ठीक आहे. Dobereiner ट्राइड म्हणजे तर काय आहे. Dobereiner arranged the three elements in an increasing order of their atomic mass. Then he observed that, or he found that the atomic mass of middle element is approximately equal to the mean of atomic masses of rest of the two elements. म्हणजे मधल्या एलिमेंटचा ॲटॉमिक मास हे बाकी राहिलेल्या दोन मूलद्रव्यांच्या किंवा एलिमेंटच्या ॲटॉमिक मासची ॲव्हरेज एवढेच असते. पण काय झालं पहा. However, all the known elements could not be classified into Dobereiner strides. पण प्रत्येक वेळेस स्ट्राइड तयार करणं अशक्य झालं. त्यामुळे डोबेरायनरची थिअरी रूल्ड आउट झाली. There is a new scientist who actually tried to arrange the elements. Name is Newlands. So Newlands Law of Octave. Octa means 8. That means 8 elements. So see in that the actual rule is Newland arranged the elements known at that time in an increasing order of their atomic masses. He found that every eighth element had properties similar to those of first. किती सोपी आहे पहा. डोबेरायनरने सुद्धा इंक्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मासेस ही लाईन कॉमन होती. इथे सुद्धा इंक्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटॉमिक मासेस. ओके. फक्त सेकंड लाईन थोडी चेंज काय झाली. ही फाउंड दॅट दी एव्हरी एथ इलेमेंट हॅड प्रॉपर्टीज सिमिलर टू दोज ऑफ फर्स्ट. म्हणजे आठवा आणि पहिला या दोघांच्या प्रॉपर्टीज कशा असणार. सेम. खाली एक्झाम्पलमध्ये लक्षात येईल पहा. हायड्रोजन फ्लोरीन क्लोरीन म्हणजे आता आपण अरेंज केलेले आहेत फ्रॉम लेफ्ट टू राईट. ॲटॉमिक इंक्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मास कसे तर हायड्रोजन, लिथियम, बेरिलियम, बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन, सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम, सिलिकॉन, फॉस्फरस, सल्फर, क्लोरीन, पोटॅशियम आणि कॅल्शियम, क्रोमियम, टिटॅनियम, मॅंगनीज, आयर्न अशा पद्धतीने हे अरेंज केले इंक्रीजिंग ऑर्डर ऑफ द ॲटॉमिक मासेस फ्रॉम लेफ्ट टू राईट अशा पद्धतीने. नाव इफ यू ऑब्झर्व फर्स्ट एलिमेंट फ्लोरीन, एट्थ एलिमेंट फ्लोरीन आणि फर्स्ट एलिमेंट हायड्रोजन यांच्या प्रॉपर्टीज नियरली सेम आहे. क्लोरीन यांच्या प्रॉपर्टीज नियरली सेम आहे. लिथियम, सोडियम, पोटॅशियम यांच्या प्रॉपर्टीज सेम आहे. बेरिलियम, मॅग्नेशियम यांच्या प्रॉपर्टीज सेम आहे. म्हणजेच काय फर्स्ट आणि 8 पहा. इथून काउंट केलं तर फर्स्ट आणि 8 म्हणजे फ्लोरीन. लिथियमचा 8 म्हटलं तर सोडियम, बेरिलियमचा 8वा म्हटलं तर मॅग्नेशियम, बोरॉनचा 8वा इलेमेंट म्हटलं तर ॲल्युमिनियम, कार्बनचा 8वा इलेमेंट म्हटलं तर सिलिकॉन, नायट्रोजनचा 8वा इलेमेंट म्हटलं की फॉस्फरस, ऑक्सिजनचा 8वा इलेमेंट म्हटलं की सल्फर. म्हणजे जो फर्स्ट आणि 8th इलेमेंट आहे 8वा यांच्या प्रॉपर्टीज सेम आहे असं न्यूलंडने म्हटलेलं आहे. Sodium is the 8th element from lithium and both have similar properties. जे एक्सप्लेनेशन आहे तेच की सोडियम आणि लिथियम हा लिथियम फर्स्ट म्हटलं तर सोडियम 8th इलेमेंट आहे. सिमिलरली मॅग्नेशियम शोज सिमिलरिटी टू बेरिलियम अँड क्लोरीन शोज सिमिलरिटी विथ फ्लोरीन. म्हणजे फ्लोरीन, मॅग्नेशियम, बेरिलियम आणि सोडियम, लिथियम, नायट्रोजन, फॉस्फरस, ऑक्सिजन, सल्फर हे प्रॉपर्टीच्या सिमिलरिटी दाखवतात. का कारण फर्स्ट आणि 8th हे सेम केमिकल प्रॉपर्टीज असलेले इलेमेंट्स आहेत असं न्यूलंड्सचं म्हणणं आहे. बट देर आर सम लिमिटेशन्स अरायझेस. काय आहेत लिमिटेशन पहा महत्त्वाचे. फर्स्ट, दिस लॉ वॉज फाउंड टू बी ॲप्लिकेबल ओनली अप टू कॅल्शियम. मी आपण लाईन टाकलेली रेड कलरची की कॅल्शियमपर्यंतच फक्त ती अरेंजमेंट सक्सेसफुल झालेली आहे. ॲटॉमिक मास 40. त्याच्या पुढे मात्र ती अरेंजमेंट फेल झाली. प्रत्येक वेळेस 8वा आणि पहिल्याची प्रॉपर्टी सेम असेलच असं नाही. न्यूलंड प्लेस 2 एलिमेंट ईच इन सम बॉक्सेस टू अकोमोडेट ऑल दी नोन एलिमेंट्स इन द टेबल. झालं काय मग जास्त एलिमेंट्स होते मग त्यांना टेबलमध्ये फिट करण्यासाठी न्यूलंडने एकाच बॉक्समध्ये 2 एलिमेंट टाकले. ही प्लेस सम एलिमेंट्स विथ डिफरंट प्रॉपर्टीज अंडर द सेम नोट इन द ऑक्टेव अँड सेम टाइम. जरी प्रॉपर्टीज डिफरंट होत्या तरी त्यांना एकाच ग्रुपमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला न्यूलंडकडून. न्यूलंड्स ऑक्टेव डिड नॉट हॅव प्रोव्हिजन टू अकोमोडेट द न्यूली डिस्कवर्ड एलिमेंट. आणि न्यूलंडच्या
अरेंजमेंटमध्ये जे नवीन इलेमेंट पुढे भविष्यात सापडतील त्यांना अकोमोडेट म्हणजे त्यांना जागा देण्यासारखी सुविधा त्यांनी करून ठेवलेली नव्हती. अँड लास्ट वन, द प्रॉपर्टीज ऑफ द न्यू इलेमेंट्स डिस्कवर्ड लॅटर ऑन डिड नॉट फिट इन द न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव. आणि नवीन सापडलेले जे इलेमेंट होते की ज्यांच्या प्रॉपर्टीज त्याने अरेंज केलेल्या इलेमेंटपेक्षा वेगळ्या होतात त्यांना पुन्हा त्या टेबलमध्ये बसवता येत नव्हतं. दॅट मीन्स देर इज अ नो सच टाइप ऑफ पोझिशन टू अकोमोडेट ऑर ॲडजस्ट सच टाइप ऑफ इलेमेंट इन दॅट टेबल. अँड देअरफॉर this theory, Newlands octave theory, is ruled out. And the next scientist actually state or he arranged the elements in a different manner. आतापर्यंत दोन्ही सायंटिस्टने ॲटॉमिक मासच्या इंक्रीजिंग ऑर्डरनेच अरेंजमेंट केली आहे हे लक्षात ठेवा. थर्ड सायंटिस्ट इज मेंडेलीव. So Mendeleev's periodic table, so seen that according to Mendeleev, properties of elements are periodic function of their atomic masses. याचा अर्थ ॲटॉमिक मास जसे बदलेल तसंच त्या इलेमेंटच्या केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टी चेंज होतात. मग त्याचा ॲटॉमिक मास असेल किंवा बॉइलिंग पॉईंट, मेल्टिंग पॉईंट किंवा केमिकल प्रॉपर्टीज असेल, बॉन्ड फॉर्मेशन असेल, हे सगळं ॲटॉमिक मासवर डिपेंड आहे असं म्हणणं मेंडेलीवचं आहे. मेंडेलीवचा रूल सिंपल आहे. प्रॉपर्टीज ऑफ इलेमेंट्स आर पिरियॉडिक फंक्शन ऑफ देअर ॲटॉमिक मासेस. हा रूल महत्त्वाचा लक्षात ठेवा कारण पुढे गेल्यानंतर मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये सुद्धा हीच लाईन येईल, फक्त चेंज होणार ॲटॉमिक मासच्या ऐवजी ॲटॉमिक नंबर. त्याच्यामुळे ही लाईन पाठ करून टाका. प्रॉपर्टीज ऑफ इलेमेंट्स आर पिरियॉडिक फंक्शन ऑफ देअर ॲटॉमिक मासेस. Mendeleev organized the periodic table on the basis of the chemical and physical properties of the elements. त्यांनी जी अरेंजमेंट केली ती फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीजच्या बेसमध्ये किंवा त्याच्या नॉलेजनुसार. These were the molecular formulae of hydrides and oxides of the element, melting points, boiling points and density of the elements and their hydrides and oxide. मग अरेंजमेंट करताना ऑक्साईड आणि हायड्राईडच्या मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंटच्या डेन्सिटी यांचा विचार करून ते इलेमेंट्स अरेंज केले गेले. इन Mendeleev periodic table, the vertical columns are called as group, while the horizontal columns are called as periods. Okay? जे वर्टिकल कॉलम आहे त्याला आपण ग्रुप म्हणतात. मेंडेलीवनी जे म्हटलं तेच मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये रिपीट झालेलं आहे, चेंज नाही आहे. And the horizontal lines are called as periods. Okay, remaining point we will discuss in the next video.